well of death is the example of the centripetal force. तिथं ऑब्जेक्ट जो आहे तो ऑब्जेक्ट असं गोल फिरणार आहे. एक सिलेंड्रिकल वेल आहे, त्याची रेडियस सपोज r इज द रेडियस ऑफ दिस वॉल. मग हा ऑब्जेक्ट इथे फिरत असताना जसं मौत का कुआमध्ये मोटरसायकलिस्ट फिरत असतोय, तर त्या मोटरसायकलिस्टचं सेफ्टी स्पीड आपल्याला काढायचं आहे. सो लेट अस से हाऊ टू फाइंड आउट द सेफ्टी स्पीड ऑफ दॅट व्हेइकल. सपोज बॉडी या ठिकाणी, त्या बॉडीचं मास समजा m असेल, तर त्याच्यावर पहिला फोर्स काम करत असतोय त्याचं वेट mg. आता वॉलला लागून, इथं वॉलला लागून तो ऑब्जेक्ट आहे, तर त्याचं वेट mg विच इज ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. आता या ठिकाणी हा जो ऑब्जेक्ट आहे हे जे वॉल आहे यांच्यामध्ये दुसरा फोर्स असणार आहे, फोर्स ऑफ फ्रिक्शन. आणि फोर्स ऑफ फ्रिक्शन हा वरच्या डायरेक्शन मध्ये काम करत असेल. दिस इज Fs. कारण ही बॉडी काय होईल, त्याच्या वेटमुळे खाली जाण्याचा प्रयत्न करेल आणि फ्रिक्शनल फोर्स अपोजेस द मोशन. जर बॉडी खाली जात असेल तर फ्रिक्शनल फोर्स हा अपोजिट डायरेक्शन मध्ये असतोय. म्हणून वेट जर इथं या केसमध्ये वेट जर खाली असेल तर फ्रिक्शनल फोर्स वरच्या डायरेक्शन मध्ये इकडे काम करत असेल. वन मोर फोर्स इज ऍक्टिंग ऑन दिस बॉडी विच इज नॉर्मल रिएक्शन. See, this normal reaction is directed towards the center. This is the center of this cylindrical wall. This is the normal reaction N. This is Fs and mg. So there are total 3 forces acting on this body. Number 1 is mg, second one is Fs, and third one is N, that is normal reaction. This is force of static friction. आता ज्यावेळेला ही बॉडी गोल फिरणार आहे त्यावेळेला ती बॉडी खाली येत नाही, वरी जात नाही. याचा अर्थ असा आहे Fs आणि mg एकमेकाला काय केलं करत असले पाहिजे, बॅलन्स करत असले पाहिजे. म्हणून आपण इक्वेशन लिहू शकतो Fs इज इक्वल टू काय लिहिणार आपण, mg. दिस इज फर्स्ट इक्वेशन. Fs इज इक्वल टू mg, कारण Fs काय करतोय, mg ला बॅलन्स करतोय. नेक्स्ट या ठिकाणी जर बघितलं तर ही बॉडी कसली मोशन परफॉर्म करणार आहे, सर्क्युलर मोशन. आणि सर्क्युलर मोशन साठी कुठला फोर्स आवश्यक आहे, इट इज सेंट्रिपेटल फोर्स. आणि सेंट्रिपेटल फोर्सचे 3 फॉर्म्युले आपण बघितले होते. नंबर 1 इज mv²/r, सेकंड इज mr⍵², and थर्ड वन इज mv⍵. समजा v ची जर लिनियर व्हेलॉसिटी असेल या बॉडीची, तर आपण सेंट्रिपेटल फोर्स जो आहे तो mv²/r ना आपण दाखवू शकतो. सो mv²/r हा सेंट्रिपेटल फोर्स आहे. आणि हा सेंट्रिपेटल फोर्स म्हणून इथं दिस नॉर्मल रिएक्शन इज ऍक्ट्स एज सेंट्रिपेटल फोर्स. सर्क्युलर मोशन साठी सेंट्रिपेटल फोर्स आवश्यक आहे. कुठला फोर्स सेंट्रिपेटल फोर्स म्हणून काम करतो या ठिकाणी, दिस इज नॉर्मल रिएक्शन. सो mv²/r is equal to n. This is equation number 2. So this is normal reaction. Let us see the next Fs. Fs म्हणजे काय, फ्रिक्शनल फोर्स. आणि फ्रिक्शनल फोर्स कसा दिला जातोय, Fs is equal to μs into n. μs into the value of Fs is always less than or equal to μs into n. The value of Fs काय असते, value of Fs is always less than or equal to μs into n. and μs ला म्हणतात कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन आणि n इज नॉर्मल रिएक्शन. पण n ची व्हॅल्यू इथे किती आहे, mv²/r. म्हणजेच इथं काय होणार आहे, μs आहे तसंच ठेवूया. n ची किंमत इक्वेशन 2 वरून टाका, काय ना mv²/r. सो Fs इज इक्वल टू दिस. पण Fs फ्रॉम इक्वेशन 1, Fs व्हॅल्यू किती आहे, mg आहे. सबस्टिट्यूट दिस व्हॅल्यू ऑफ Fs इन दिस इक्वेशन, वी गेट काय मिळते बघा, Fs ची व्हॅल्यू किती टाकूया, mg. सो mg इज इक्वल टू काय, इकडं μsm v²/r. mm गेट्स कॅन्सल, r या बाजूला ना, μs या बाजूला ना, तर v² इज इक्वल टू काय रिलेशन मिळते, v² इज इक्वल टू rg/μs. Taking square roots on both sides,
दोन्ही बाजूला जर स्क्वेअर रूट घेतलं तर व्ही स्क्वेअरचं किती येणार आहे व्ही, अँड दिस इज द इक्वेशन फॉर द स्पीड ऑफ दॅट व्हेकल और बॉडी विच इज मूव्हिंग इन द वेल ऑफ डेप्थ. सो दिस इज द वेलॉसिटी. एवढ्या वेलॉसिटीने ते मूव्ह झालं पाहिजे. याच्यामध्ये आर इज द रेडियस ऑफ दॅट वॉल, जी इज द एक्सेलरेशन ड्यू टू ग्रॅव्हिटी, and mu s is the coefficient of static friction. So this is the v. Again, look at this equation. There is no there is no term which represents the mass. म्हणजे मास नाही याचा अर्थ काय, कुठल्याही व्हेइकल साठी हेच स्पीड असणार. इट डज नॉट डिपेंड्स अपॉन द मास ऑफ द व्हेइकल. सो दिस इज द स्पीड. नेक्स्ट ऍप्लिकेशन बघूयात, बँकिंग ऑफ रोड. बँकिंग ऑफ रोड म्हणजे काय आपण बघितलं तर आउटर एज इज रेस्ड ओव्हर द इनर एज थ्रू सर्टन अँगल इज कॉल्ड एज द, दिस अरेंजमेंट इज कॉल्ड एज द banking of road, and this angle is called angle of banking. So let us consider this is the vehicle having mass m which is moving along the curved banked road with velocity v. कितीच्या वेलोसिटीने ते व्हेकल चाललेलं आहे, v इतक्या वेलोसिटीने चाललेलं आहे. त्यासाठीच आपल्याला डेरिव्हेशन काढायचं आहे v ची व्हॅल्यू किती असायला पाहिजे. तर पुन्हा एकदा बघा, हा जो हे जे व्हेकल आहे त्याचा मास m असेल तर पहिला फोर्स नेहमी मी सांगतोय कुठला फोर्स काम करत असतो त्याच्यावर, त्याचं वेट इज ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. सो दिस इज द वेट विच इज ऍक्टिंग व्हर्टिकली डाऊनवर्ड. सो दिस इज mg which is acting vertically downward. The next case, suppose this is the road surface and the normal reaction which is normal to the surface. So this is the normal reaction acting at this point. Actually this is the center of gravity of this vehicle. So this is the normal reaction and this is the angle of banking. Let us resolve this n into two components. In 11th standard we have discussed how to resolve the given vectors into its components. So suppose this is the normal reaction, we have to split this normal reaction into two components. So in 11th standard we have seen, suppose this is the first component and the angle between this is theta, same angle is there. So if here is 30 degree, then the angle between these two components or these two lines should be 30 degree. So n is the normal reaction, and what's the component of n in this direction? 11th standard ला बघितलं की अँगलच्या शेजारचा कॉम्पोनंट जो असतो, अँगलला लागून जो असतो तो काय घेतो आपण n cos theta. कुठला घेतोय n cos theta, आणि the component which is perpendicular to this is nothing but n sin theta which is acting in this direction. So this is n sin theta. So let's see how many forces acting on this vehicle. So there are three forces now, mg, n sin theta, and n cos theta and n sin theta. So these are the three forces. So one more force is there, that is force of static friction, but we will consider it later on. So this is about the forces. Suppose this vehicle is moving along this curved road and n cos theta and mg balances each other. कारण व्हेकल वरी जात नाही, खाली जात नाही, याचा अर्थ नेट फोर्स व्हर्टिकल डायरेक्शन मध्ये काय असणार आहे, झिरो असणार आहे. टोटल अपवर्ड फोर्सेस इज इक्वल टू टोटल डाउनवर्ड फोर्सेस. सो n cos theta is equal to mg upon first equation लिहूया, n cos theta is equal to mg. So this is the first equation. Suppose road is taking the left turn. So this is the vehicle which is moving along this curved road. So this is the center C of this road, and R is the radius of this curved road. R is radius of this curved road. So as this body performs circular motion, and as we have earlier discussed that if the body is performing circular motion, which force is necessary? It is centripetal force. कुठला फोर्स आवश्यक आहे? सेंट्रिपेटल फोर्स. या केस मध्ये सेंट्रिपेटल फोर्स इकडं कोण कोण काम करतं? लुक ॲट दिस फिगर. इकडं म्हणजे सेंटरला कुठला फोर्स आहे? इट इज n sin theta. सो या केस मध्ये
सेंट्रिपेटल फोर्स म्हणून कोण काम करते? N sin theta. In earlier case, that is in the case of well of death, capital N acts as the centripetal force, but in this case L sin theta acts as the centripetal force, and we know the formula for centripetal force, which is mv square upon r. So centripetal force म्हणून कोण काम करतं? N sin theta. So N sin theta is equal to, we can write mv square upon r. This is equation number 2. mv square upon r. M म्हणजे mass of the vehicle, v is the velocity of that vehicle, and r is the radius of that curved road. So n sin theta. Let us divide equation 2 by 1. ह्या इक्वेशनला ह्याने डिवाइड करा, म्हणजे sin theta divided by n cos theta. n ला n काय होईल? कॅन्सल. sin theta divided by cos theta काय येणार आहे? This is tan theta. So left hand side is काय मिळालं आपल्याला? इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 ने डिवाइड करायचं, लक्षात घ्या. म्हणजे sin divided by cos येणार, n ला n कॅन्सल होईल. So tan theta left side ला. Look at the right hand side of the equation 1 and 2. Which is the common term? That is m is the common term, so mm gets cancelled. So v square upon r divided by g, which gives v square upon rg. v square upon rg. So this is very important relation. हे लक्षात ठेवायचं. tan theta is equal to v square upon rg. बघा, tan त्या साइडला नेलं, tan त्या साइडला नेलं तर काय मिळणार? नुसतं theta is equal to tan becomes tan inverse v square upon rg. So this equation is a very important relation which gives the angle of banking. So we have to solve the examples on the basis of this formula, that is theta is the angle of banking. Theta is equal to tan inverse of v square upon rg. Next, v square rg कडे नाही, तर राइट हँड साइडचे जे आहे टर्म ती मी लेफ्ट साइडला लिहितो. मग काय येणार? v square is equal to rg इथं आला तर काय येणार? rg tan theta. Let us take the square root on both sides. We get rg tan theta. So v is equal to, we get rg tan theta. So this is very important relation. V is equal to square root of rg tan theta. Again in this formula there is m is absent, that is mass is absent. So velocity of that vehicle which is moving along this curved road does not depend upon the mass of the vehicle. It depends upon the radius and the angle of banking. Very important relation. Let us see the next two cases. This is first case, v1 is less than rg tan theta. Now we have to consider the third force. मगाशी किती फोर्सेस लक्षात घेतले? ते दोनच फोर्सेस लक्षात घेतले होते. कुठले कुठले? Number 1 is its weight and number 2 is its normal reaction. आता या केस मध्ये तिसरा एक फोर्स आपण लक्षात घेऊया. कारण रस्त्यावरून जात असताना टायरचा सरफेस आणि रोडचा सरफेस याच्यामध्ये काय होत असते? फ्रिक्शन होत असते. फ्रिक्शन जे आहे ते स्टॅटिक फ्रिक्शन आपण लक्षात घेऊया. आता या केस मध्ये v1 is less than square root of rg tan theta असेल तर फ्रिक्शन जे आहे ते फ्रिक्शनल फोर्स जो आहे तो या डायरेक्शन मध्ये काम करेल. बघा, फ्रिक्शन इकडे काम करेल. दिस इज F, yes, this is the direction of the friction. Again, resolve this Fs into two components. Fs चं काय करायचं आहे? पुन्हा दोन याच्यात रिझॉल्युशन करूया. समजा इकडचा एक कॉम्पोनंट आपण घेऊया आणि दुसरा कॉम्पोनंट इकडे घेऊया. बघा डायग्राम मध्ये नीट लक्ष द्या. सो दिस इज हा Fs असेल. आता मला सांगा इथला अँगल किती असणार? हा जर थीटा असेल तर 100% हा पण किती असणार आहे? थीटाच असणार. सो दिस इज थीटा. इफ Fs, आता Fs चा कंपोनंट बघायचा. त्याच्या अगोदर मगाशी n चा अँगल आहे इथं, अँगलच्या शेजारचं काय असतं? cos थीटा असतं. म्हणजे n चा इकडचा कंपोनंट आला n cos थीटा. तसा Fs चा इकडचा कंपोनंट काय आहे? इट इज Fs cos थीटा. काय आला? Fs cos थीटा या डायरेक्शन मध्ये. आणि दुसरा जो फॉर्म्युला आहे, दुसरा जो फोर्स आहे तो वरच्या डायरेक्शन असेल, हा Fs cos थीटा असेल तर इकडचं काय असणार आहे? Fs sin थीटा. सो टोटल फोर्सेस किती झाले बघा? 1 2 3 4 and 5.
आता एवढे फोर्सेस त्या ठिकाणी झाले. एफएस ला नाही पकडायचं, एफएस लाच रिझॉल्व्ह केलेलं आहे आपण, एन ला पण रिझॉल्व्ह केलेलं आहे, तो आणि पकडायचं नाही आपण. एफएस ला रिझॉल्व्ह केलं दोन्हीच्या मध्ये. सो एफएस चे दोन कॉम्पोनंट एफएस कॉस थिटा, दुसरा एफएस साइन थिटा, एन चे दोन कॉम्पोनंट्स एन कॉस थिटा, एन साइन थिटा. आता एकूण व्हर्टिकल फोर्सेस किती आहेत बघा. व्हर्टिकल म्हणजे उभे असे. कोण करूया? एन कॉस थिटा हा एक आहे, दुसरा एफएस कॉस थिटा आणि तिसरा mg. व्हर्टिकल, डाऊनवर्ड अपवर्ड असं नाही, या व्हर्टिकली किती आहेत ते बघायचं. सो मित्रांनो, व्हर्टिकल टोटल व्हर्टिकल फोर्सेस किती आहेत बघायचं. सी पॉइंटला अगोदर या डायग्राम जर मध्ये बघितलं तर एफएस साइन थिटा आणि एन कॉस थिटा हे पण इथे दाखवलेले आहे. एफएस साइन थिटा आणि एन कॉस थिटा वरच्या डायरेक्शन मध्ये आणि खालच्या डायरेक्शन मध्ये कुठला फोर्स आहे? mg. आता हे जे व्हेइकल आहे ते खाली जात नाही आणि वरही जात नाही. जर ते काय होते, व्हर्टिकल जर कन्सिडर केलं तर ते इक्विलिब्रियम मध्ये राहील. म्हणजे जे एकूण वरचे फोर्सेस इज इक्वल टू एकूण खालचे फोर्सेस. टोटल अपवर्ड फोर्सेस किती आहेत? हे दोन आहेत. टोटल डाऊनवर्ड फोर्स किती आहेत? दिस इज 1, दॅट इज mg. म्हणजे इक्वेशन आपण कसं लिहिणार आहे? महत्वाचं आहे इक्वेशन व्यवस्थित लिहिणं. तर इक्वेशन लिहित असताना काय लिहायचं? एकूण डाऊनवर्ड फोर्स किती आहे? हा. एकूण अपवर्ड फोर्स या दोघांची सम. सो आय राइट दिस इक्वेशन ॲज mg is equal to n cos theta plus fs sin theta. This is our equation number 1. हे काय होणार आहे? इक्वेशन नंबर 1. नेक्स्ट, आता हे झालं व्हर्टिकलचं. हॉरिझॉन्टल फोर्सेस किती आहेत हे आपण आता डायग्राम मध्ये बघूया. तर ह्या डायग्राम मध्ये बघितलं हॉरिझॉन्टल आडवे फोर्सेस भेटलं तर देयर आर 2 फोर्सेस. दिस इज fs cos theta या डायरेक्शन मध्ये आहे आणि n sin theta या डायरेक्शन मध्ये. सो देयर आर 2 फोर्सेस, दॅट इज n sin theta आणि fs cos theta. एक इकडे आणि एक इकडे. तो जर आपण इथे दाखवायचा प्रयत्न करूया. सपोज दिस इज fs cos theta आणि या डायरेक्शन मध्ये कुठला आहे बघा? या डायरेक्शन मध्ये इथला n sin theta. आता ही जी डायग्राम काढली ती समजून घेण्यासाठी काढली. मगाशी आपण सांगितलं व्हर्टिकल फोर्सेस एकमेकाला काय करतात? बॅलन्स करतात. आता या केसमध्ये जर आपण असं म्हणू हॉरिझॉन्टल फोर्सेस पण एकमेकाला बॅलन्स करत असतील, समजा असं जर म्हटलं तर आपण बघूया काय होईल. fs cos theta ला n sin theta जर बॅलन्स केला तर हॉरिझॉन्टल डायरेक्शन मध्ये एक पण फोर्स काम करणार नाही. हॉरिझॉन्टल फोर्स किती असणार? मग 0. व्हर्टिकल फोर्सेस एकमेकाला बॅलन्स केल्यामुळे तिथेही 0 आले. आणि जर fs cos theta आणि n sin theta एकमेकाला बॅलन्स करत असतील तर हॉरिझॉन्टल फोर्स पण 0 येईल. आणि नेट हॉरिझॉन्टल फोर्स, आय एम रिपीटिंग, नेट हॉरिझॉन्टल फोर्स जर 0 आला तर ही जी व्हेइकल आहे, कार असेल, तर ती व्हेइकल जर कट रोडवरून जात असेल म्हणजे ती कसली मोशन परफॉर्म करणार आहे? सर्क्युलर मोशन. आणि सर्क्युलर मोशन साठी कुठला फोर्स आवश्यक आहे? सेंट्रिपेटल फोर्स. आणि सेंट्रिपेटल फोर्सचे डायरेक्शन कुठं असते? टुवर्ड्स द सेंटर. म्हणजे हॉरिझॉन्टल डायरेक्शनला सेंट्रिपेटल फोर्सची आवश्यकता आहे. पण या केसमध्ये जर याला आणि याला जर आपण बॅलन्स केलं तर हॉरिझॉन्टल फोर्स 0 येईल. हॉरिझॉन्टल फोर्स जर 0 आला तर सेंट्रिपेटल फोर्स म्हणून कोण काम करणारच नाही. म्हणजे सर्क्युलर मोशन पॉसिबल होणार नाही. म्हणून आपण n sin theta आणि fs cos theta हे बॅलन्स करू शकत नाही. कुठला जास्त असणार आहे? आता सेंट्रिपेटल फोर्स म्हणून कोणतरी काम करायलाच पाहिजे. आता कोण काम करेल या दोन फोर्स पैकी? तर हा, कारण इट इज डायरेक्टेड टुवर्ड्स द सेंटर. कारण रोड कसा, दिस इज द कर्व रोड अँड सपोज दिस इज द व्हेइकल अँड दिस इज द डायरेक्शन टुवर्ड्स द सेंटर. म्हणजे या व्हेइकलवर या डायरेक्शन मध्ये कुठला तरी फोर्स काम करायलाच पाहिजे तर सर्क्युलर मोशन पॉसिबल आहे. तर या डायरेक्शन मध्ये कुठला फोर्स आहे आपला? इथला तर n sin theta. म्हणजे n sin theta हा कॅन्सल करून चालणार नाही. म्हणजे n sin theta ची व्हॅल्यू ही निश्चितच fs cos theta पेक्षा जास्त असायला पाहिजे. फॉर एक्झाम्पल, जर हा 100 न्यूटन असेल आणि हा जर 30 न्यूटन असेल तर या पॉइंटला नेट फोर्स किती काम करेल? 100 minus 30 which gives 70 न्यूटन. म्हणजे 70 न्यूटन फोर्स इकडे काम करेल. आता हे एक्झाम्पल म्हणून मी सांगितलं तर मला सांगा नेट हॉरिझॉन्टल फोर्स ऍक्टिंग टुवर्ड्स दिस डायरेक्शन और टुवर्ड्स द सेंटर ऑफ द रोड, तर तो कसा लिहिता येईल आपल्याला? काय मायनस काय करूया? n sin theta minus fs cos theta करूया का fs cos theta minus n sin theta करूया? सो करेक्ट आन्सर इज n sin theta minus fs cos theta. आणि
तो कुठं असणार आहे? या डायरेक्शनला म्हणजे इकडं, म्हणजे तो कसला फोर्स असणार आहे? सेंट्रीपेटल फोर्स. मगाशी आपण बघितलं अर्लियर केसमध्ये म्हणजे वेल ऑफ डेथ मध्ये, तर सेंट्रीपेटल फोर्स म्हणून कोण काम करत होतं? एन. तुम्ही मागचा व्हिडिओ बघू शकता रेफरन्ससाठी. तर तिथं सेंट्रीपेटल फोर्स म्हणून कोण काम करत होतं? एन. तर या केसमध्ये सेंट्रीपेटल फोर्स म्हणून कोण काम करणार? हा. आता नुसता हा एकटा नाही, त्याच्या अपोजिट आहे, म्हणून एन साइन थिटा मायनस एफ एस कॉस थिटा. मायनस काय केलं? कारण डायरेक्शन याच्या डायरेक्शनच्या अपोजिट आहे म्हणून. सो सेंट्रीपेटल फोर्स म्हणून आपण असं लिहू शकतोय mv² अपॉन r. आता पहिली केस आहे म्हणून आपण काय करणार आहे? इथं v1 घेतो. mv1² अपॉन r इज इक्वल टू काय घेणार आपण? n साइन थिटा मायनस fs cos theta. So this is our equation number 2. नेक्स्ट परत एकदा इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 ने डिवाइड करू. इक्वेशन 2 ला इक्वेशन 1 ने डिवाइड करायचं. ह्या इक्वेशनला ह्याने डिवाइड करूया. तर ह्या याच्यात आणि याच्यात कॉमन टर्म काय? m आणि m, म्हणजे m ला m कॅन्सल होतं. म्हणजे हे इकडे काय येणार आहे? v1² अपॉन r राहिलेला g इथं खाली इज इक्वल टू हे न्यूमरेटर मध्ये काय येणार? n sin थीटा मायनस fs cos थीटा डिवाइडेड बाय हे वरचं इक्वेशन n cos थीटा प्लस fs sin थीटा. सो दिस इज द इक्वेशन. नेक्स्ट सिंप्लिफिकेशन साठी काय करूया? राईट हँड साइडच्या प्रत्येक टर्मला cos थीटाने डिवाइड करायचं. काय करायचं? cos थीटाने डिवाइड करायचं. सो काय होईल बघा? n sin थीटा डिवाइडेड बाय cos थीटा, प्रत्येक टर्मला cos थीटाने डिवाइड करायचं, मायनस fs इथं काय? cos थीटा डिवाइडेड बाय cos थीटा. आता ही टर्म n cos थीटा डिवाइडेड बाय काय? cos थीटा प्लस fs into sin थीटा डिवाइडेड बाय cos थीटा. sin थीटा डिवाइडेड बाय cos थीटा काय ना? tan थीटा. cos थीटा डिवाइडेड बाय cos थीटा 1. sin थीटा डिवाइडेड बाय cos थीटा tan थीटा इथं पण 1 आहे. मित्रांनो, जिथे जिथे तुम्हाला fs दिसतंय तिथं आपण काय सबस्टिट्यूट करू शकतोय? μs into n. काय सबस्टिट्यूट करू शकताय? μs into n. म्हणजे ह्या इक्वेशन मध्ये जिथे जिथे fs आहे, फोर्स ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन इज इक्वल टू μs into n. μs म्हणजे कोएफिशियंट ऑफ स्टॅटिक फ्रिक्शन अँड n. लास्ट व्हिडिओ मध्ये आपण ते बघितलेलं. सो fs ची व्हॅल्यू जिथे जिथे fs दिसते ते सबस्टिट्यूट करूया. sin थीटा अपॉन cos थीटा सिंप्लिफाय करून काय येणार आहे? n sin थीटा अपॉन cos थीटा which gives tan थीटा मायनस fs ची व्हॅल्यू ही टाकू μs into n cos थीटा बाय cos थीटा 1 डिवाइडेड बाय सांगायचं काय येणार आहे? n येईल प्लस fs च्या ऐवजी काय येणार इथं? μs into n आणि इथं काय येणार आहे? tan थीटा. वरच्या टर्म्स मध्ये n कॉमन आहे, खाली पण n कॉमन आहे. सो n काय होईल? कॅन्सल होईल आणि आपल्याला नेक्स्ट इक्वेशन काय मिळेल? v1² अपॉन rg इज इक्वल टू इथं काय मिळणार आहे? tan थीटा मायनस μs डिवाइडेड बाय 1 प्लस μs tan theta. 1 plus μs tan theta. So this is the equation. हेच इक्वेशन आपण इकडे लिहू शकतो. कसं येणार बघा? v1² इज इक्वल टू हा जो डिनॉमिनेटर मधला rg आहे तो पलीकडे गेला की न्यूमरेटर येईल, म्हणजे काय? rg इन ब्रॅकेट tan theta मायनस μs अपॉन 1 प्लस μs tan theta. हे इक्वेशन मिळेल. टेकिंग स्क्वेअर रूट ऑन बोथ साइड्स वी गेट द फायनल रिलेशन. फायनल रिलेशन काय मिळेल बघा आपल्याला? v1 स्क्वेअर रूट काढल्यावर v1 इज इक्वल टू स्क्वेअर रूट ऑफ काय मिळणार आहे? rg इन ब्रॅकेट tan theta मायनस μs डिवाइडेड बाय 1 plus μs tan theta. So this is the important relation.
V1 is equal to square root of RG tan theta minus mu s 1 plus mu s tan theta असेल. सो दिस इज द फर्स्ट केस. आता सेकंड केस मध्ये काय येणार आहे? फर्स्ट केस मध्ये आपण काय बघितलं इथं मी सांगतो तुम्हाला. सेकंड केस मध्ये बघा V2 is greater than square root of RG tan theta असेल. पहिली केस काय होती? लेस दॅन. सेकंड केस मध्ये काय बघा V2 is greater than RG tan theta. सो V2 is greater than square root of RG tan theta येते. आता तसं जर असेल तर या इक्वेशन मध्ये काय बदल होईल ते बघा. तर आता फिगर मध्ये बघूया. मगाशी Fs कोण होता? आउटर होता. दॅट इज आउटवर्ड. सॉरी, इट इज आउटवर्ड. आता या केस मध्ये Fs इज डायरेक्टेड टुवर्ड दिस एज ऑफ द रोड. इकडे काय असणार आहे? Fs असेल. दिस इज Fs. मग Fs परत याचे दोन कॉम्पोनंट्स आपण काढूया, इकडे आणि इकडे. म्हणजे इथं इथला अँगल पण किती असणार आहे? थीटा. वरचा कॉम्पोनंट काय असेल? Fs cos थीटा. आणि डाउनवर्ड इकडचा कॉम्पोनंट काय असणार? Fs sin थीटा. म्हणजे मगाशी आपण डायग्राम काढली होती त्या पद्धतीने जर बघायला गेलं तर किती फोर्सेस कसे कसे असतील बघा. समजा 3 पॉइंट जर लक्षात घेतला, एकूण अपवर्ड फोर्सेस किती असणार? या केस मध्ये अपवर्ड फोर्सेस एकच दिसतोय. कुठला? n cos थीटा. आणि टोटल डाउनवर्ड फोर्स किती आहेत? दोन आहेत. पहिला फोर्स आहे mg आणि दुसरा कुठला आहे? Fs sin थीटा. म्हणजे इथे घेतला Fs sin थीटा आणि इकडे mg. बरोबर मगाशी Fs sin थीटा वर होता. आता इक्वेशन काय होईल? तर इथे जे इक्वेशन आहे मगाचे इक्वेशन आहे. आता मी पुढचे इक्वेशन तुम्हाला सांगतो कसे होतील ते बघा. इक्वेशन मध्ये काय फरक पडतो तो बघा. या केस मध्ये एकूण वरचे फोर्सेस इज इक्वल टू एकूण खालचे फोर्सेस. म्हणजे टोटल खाली किती फोर्सेस आहेत? mg प्लस Fs sin थीटा इज इक्वल टू n cos थीटा. ही टर्म तिकडे लिहिली तर काय येणार आहे? mg इज इक्वल टू n cos थीटा मायनस Fs sin थीटा. दिस इज इक्वेशन नंबर 1. हे इक्वेशन 1 बघा, इथलं इक्वेशन 1 बघा. हे पहिल्या केस मधलं आहे, दुसऱ्या केस मधलं आहे. काय फरक आहे? इथं प्लस आहे, इथं मायनस आहे. एवढंच बदलते. नेक्स्ट, आता हॉरिझॉन्टल फोर्सेसचा विचार केला. या बाजूला दोन फोर्सेस आहेत. इथं कुठला आहे? n sin theta. दिस इज द फर्स्ट फोर्स आणि द सेकंड फोर्स इज Fs cos theta. हे दोन फोर्सेस आहेत इकडे. मगाशी काय होतं? n sin theta इकडे होता, Fs cos theta त्या बाजूला होता. मग इथे इक्वेशन काय लिहिणार आहे आपण? m इन दिस केस V2 square upon r is equal to काय घेऊया? n sin theta पहिला फोर्स. आता दुसरा पण इकडेच आहे ना, प्लस काय ना? प्लस Fs cos theta. दिस इज इक्वेशन नंबर 2. म्हणजे वरचं इक्वेशन नंबर 2 बघा आणि हे इक्वेशन बघा. इथं मायनस आहे, इथं प्लस आहे. एवढाच बदल होईल. पुढचं जे डेरिव्हेशन आहे ते सेम प्रोसिजर असेल, सेम स्टेप्स असतील. तर माझी रिक्वेस्ट अशी की पुढचे जे स्टेप्स आहेत ते पहिल्या केस मधल्या स्टेप सारखं तुम्ही घरी सोडवून बघा आणि फायनल रिलेशन मध्ये इथं काय बदल होईल ते मला सांगू शकताय. V1 च्या ऐवजी V2 येईल. स्क्वेअर रूट मध्ये इथं मायनस आहे, तिथं प्लस येईल. इथं प्लस आहे, तिथं मायनस येईल. सो दीज आर द 2 केसेस इन केस ऑफ द बँक रोड. थँक्यू.